नमस्कार. मोर ऑन रिडायरेक्शन वरील पाठात आपले स्वागत. स्टँडर्ड एरर आणि आउटपुट या दोन्हीच्या रिडायरेक्शन बद्दल या पाठात शिकू. रिडायरेक्ट केलेले आउटपुट जोडणे हे उदाहरणांद्वारे समजून घेऊ. ह्या पाठासाठी बाश मधील शेल स्क्रिप्टिंगचे ज्ञान असावे. नसल्यास संबंधित पाठांसाठी कृपया आमच्या वेबसाईटला भेट द्या. ह्या पाठासाठी आपण वापरू उबुंटू लिनक्स 1204 ऑपरेटिंग सिस्टीम आणि GNU बाश वर्जन 42. पाठाच्या सरावासाठी कृपया GNU बाश वर्जन 4 किंवा त्यावरील वर्जन वापरावे. मागील पाठात स्टँडर्ड आउटपुट आणि स्टँडर्ड एरर्स बद्दल जाणून घेतले. स्टँडर्ड एरर आणि स्टँडर्ड आउटपुट हे दोन्ही एकाच फाईलमध्ये रिडायरेक्ट करता येतात. हे विविध पद्धतींनी केले जाऊ शकते. या पाठात रिडायरेक्शन्सच्या दोन महत्त्वाच्या पद्धती जाणून घेऊ. पहिल्या पद्धतीमध्ये एम्परसँड आणि पुढे ग्रेटर दॅनचे चिन्ह वापरून दोन्ही स्टँडर्ड आउटपुट आणि एरर रिडायरेक्ट करणे. सिंटॅक्स असा आहे: कमांड स्पेस एम्परसँड ग्रेटर दॅन स्पेस फाइल नेम redirect.sh नामक फाईल उघडू. या फाईलमध्ये काही कोड टाईप केला आहे. ही शीबँग लाईन आहे. ls कमांड usr आणि यूझर नावाच्या दोन डिरेक्टरीजमधील घटक दाखवेल. लक्षात घ्या, यूझर ही डिरेक्टरी उपलब्ध नाही, त्यामुळे ls कमांड एरर देईल. एम्परसँड आणि पुढे ग्रेटर दॅनचे चिन्ह स्टँडर्ड आउटपुट आणि स्टँडर्ड एरर out अंडरस्कोर file.txt वर रिडायरेक्ट करेल. आता फाईल सेव्ह करा. redirect.sh फाईल कार्यान्वित करूया. Ctrl Alt आणि टीटी ही बटणे एकत्रितपणे दाबून टर्मिनल उघडा. टाईप करा chmod स्पेस +x स्पेस redirect.sh. एंटर दाबा. टाईप करा /redirect.sh. एंटर दाबा. out अंडरस्कोर file.txt उघडून आऊटपुट बघू शकतो. टाईप करा cat स्पेस out अंडरस्कोर file.txt. आपण एरर आणि आऊटपुट बघू शकतो. या फाईलमध्ये यूझर या डिरेक्टरीसाठीची एरर नोंदवली गेली आहे. हे यूझर ही डिरेक्टरी मिळाली नसल्याचे सांगत आहे. usr डिरेक्टरीमधील घटक दाखवले आहेत. usr डिरेक्टरीमधील घटक तुमच्या सिस्टमनुसार बदलतील, हे लक्षात घ्या. ही फाईल डिलीट करू. त्यासाठी टर्मिनलवर टाईप करा rm स्पेस out अंडरस्कोर file.txt. दुसरी पद्धत म्हणजे फाईल नेम नंतर 2 ग्रेटर दॅन $1 यांचा वापर. त्याचा सिंटॅक्स असा आहे: कमांड स्पेस ग्रेटर दॅन फाइल नेम स्पेस 2 ग्रेटर दॅन $1 /dev/null फाईलवर देखील रिडायरेक्ट करू शकतो. /dev/null फाईलबद्दल अधिक जाणून घेऊ. ही विशिष्ट प्रकारची फाईल आहे. ही नल फाईल असून यात आपण काहीही टाकू शकतो. ह्यामध्ये आउटपुट आणि एरर मेसेजेसचा समावेश होतो. ह्याला बिट बकेट म्हणतात. आता gedit मधील कोडवर जा. स्टँडर्ड आउटपुट आणि एरर दोन्ही नल फाईलवर रिडायरेक्ट करू. मी कोडची ही ओळ येथे खाली कॉपी पेस्ट करत आहे. आपल्याला आउटपुट आणि एरर मेसेजेस काढून टाकायचे आहेत. म्हणून मी कॉपी केलेल्या कोडचा हा भाग बदलणार आहे. ग्रेटर दॅन म्हणजे ट्रंकेट किंवा राइट. /dev/null ही नल फाईल आहे. 2 ग्रेटर दॅन $1. 2 हा नंबर स्टँडर्ड एरर स्टँडर्ड आउटपुट कडे रिडायरेक्ट करेल, जे 1 या नंबरने दाखवले जाते. कोड सेव्ह करण्यासाठी सावे वर क्लिक करा. redirect.sh फाईल कार्यान्वित करा. टर्मिनलवर जा. अप ॲरोच्या सहाय्याने redirect.sh ही कमांड मिळवा.
एंटर दाबा. कॅट स्पेस out अंडरस्कोर file.txt टाईप करून आऊटपुट बघू शकतो. स्लाईड्सवर जा. स्टँडर्ड आऊटपुट किंवा एरर आपण फाईलमध्ये आणू किंवा जोडून घेऊ शकतो. आऊटपुट किंवा एरर फाईलच्या शेवटी जोडली जाईल. फाईल उपलब्ध नसेल तर हे नवी फाईल बनवेल. सिंटॅक्स असा आहे: कमांड स्पेस ग्रेटर दॅन स्पेस त्यानंतर फाईल नेम. हे उदाहरणाद्वारे समजून घेऊ. मी redirectsh ही फाईल उघडत आहे. टाईप करा दाते स्पेस ग्रेटर दॅन स्पेस out अंडरस्कोर file.txt. दाते कमांड आऊटपुट म्हणून केवळ सिस्टीमची तारीख दाखवेल. दाते कमांड टर्मिनलवर टाईप करून तपासून बघू शकतो. टर्मिनलवर जा. टाईप करा दाते सिस्टीमची तारीख म्हणजेच आजची तारीख दाखवलेली बघू शकतो. दाते कमांडचे आऊटपुट out अंडरस्कोर file.txt फाईलमध्ये जोडले जाईल. आपण ही फाईल स्टँडर्ड आऊटपुट आणि ls कमांडची एरर जोडण्यासाठी वापरू. सेव्ह क्लिक करा. टर्मिनलवर जा. अप ऍरो दाबून /redirect.sh ही कमांड मिळवू. एंटर दाबा. out अंडरस्कोर file.txt ही फाईल उघडून आऊटपुट तपासू. टाईप करा कॅट स्पेस out अंडरस्कोर file.txt. दाते कमांडचे आऊटपुट फाईलच्या शेवटी जोडले गेले आहे. आपण पाठाच्या अंतिम टप्प्यात आहोत. थोडक्यात पाठात शिकलो: स्टँडर्ड एरर आणि आऊटपुट दोन्ही रिडायरेक्ट करणे आणि रिडायरेक्ट केलेले आऊटपुट जोडणे. असाईनमेंट म्हणून x अंडरस्कोर file.txt फाईल बनवा. out अंडरस्कोर file.txt आणि x अंडरस्कोर file.txt ह्या दोन्ही फाईलमधील घटक नव्या फाईलमध्ये रिडायरेक्ट करा. स्क्रीनवर दिसत असलेल्या लिंकवर उपलब्ध असलेला व्हिडिओ बघा, ज्यामध्ये तुम्हाला प्रोजेक्टचा सारांश मिळेल. जर तुमच्याकडे चांगली बँडविड्थ नसेल तर आपण व्हिडिओ डाउनलोड करूनही पाहू शकता. स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्ट टीम स्पोकन ट्युटोरियलच्या सहाय्याने कार्यशाळा चालविते. परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही दिले जाते. अधिक माहितीसाठी कृपया contact@spoken-tutorial.org वर लिहा. स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्ट हे टॉक टू अ टीचर या प्रोजेक्टचा भाग आहे. यासाठी अर्थसहाय्य नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रू ICT MHRD गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्याकडून मिळालेले आहे. यासंबंधी अधिक माहिती पुढील साईटवर उपलब्ध आहे. हे स्क्रिप्ट फॉसी आणि स्पोकन ट्युटोरियल टीमने तयार केले आहे. ह्या ट्युटोरियलचे भाषांतर मनाली रानडे यांनी केले असून मी रंजना भांबळे आपला निरोप घेते. सहभागासाठी धन्यवाद.